नमस्कार, सारोमत बुलेटिन मध्ये आपले स्वागत। आज 22 जून 2020 सकाळचे 7 वाजले आहेत। आतापर्यंतच्या ठळक घडामोडी। गत हंगामातील कमी गाळप आणि आता करोना संकटामुळे राज्यातील कारखानदारी उद्योग अडचणीत आला आहे। त्यामुळे कारखान्यांना आर्थिक गडे बसवण्यासाठी बूस्टर डोस हवा आहे। याविषयी अधिक माहिती देत आहेत ज्ञानेश दुधाडे। गत हंगामात कमी गाळप आणि आत्ता कोरोना संकटामुळे राज्यातील साखर कारखानदारी उद्योग आणखीन आर्थिक अडचणीत आला आहे। कोरोना लॉकडाऊनमुळे उत्पादित केलेली साखर 3 महिन्यापासून कारखान्याच्या गोदामात पडून आहे। या साखरेवर घेतलेल्या कर्जाच्या व्याजामुळे कारखान्यांचे कंबरडेज मोडले असून त्यातच येणाऱ्या विक्रमी हंगामाला सामोरे जाण्यासाठी कारखान्यांना पूर्व हंगाम कर्जाची नितांत आवश्यकता आहे। यामुळे साखर कारखानदाराचे मंत्री समितीच्या बैठकीकडे नजरा लागला असून ही बैठक तातडीने होऊन कारखान्यांना वित्तीय पुरवठा मिळणे आवश्यक बनले आहे। नेवासा तालुक्यातील सौंदळा येथील एका अल्पवयीन मुलीचा रविवारी सकाळी झोपेतच संशयास्पदरित्या मृत्यू झाला। या मृत्यूचे गूढ अद्याप कायम आहे। जिल्हा पोलीस अधीक्षक अखिलेश कुमार यांनी घटनास्थळीस भेट दिली। शवविच्छेदन अहवालानंतर खरे काय ते समजेल असे त्यांनी सांगितले। नगर 2 रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर नगर तालुका पोलिसांनी शनिवारी रात्री छापा टाकला। याविषयी अधिक माहिती देत आहेत सुहास देशपांडे। नगर 2 रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये सुरू असलेल्या हुक्का पार्लरवर नगर तालुका पोलिसांनी शनिवारी रात्री छापा टाकला। या प्रकरणी हॉटेलचा मालक मॅनेजरसह 20 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे। नाट्य परिषदेचे पदाधिकारी असलेले सतीश लोटके यांच्या मालकीचे हे हॉटेल आहे। लोटके यांचे जवळचे नातेवाईक एका राजकीय पक्षाचे नेते आहे। लॉकडाऊनमध्ये हॉटेल व्यवसाय सुरू करण्यास परवानगी नसतानाही या हॉटेलमध्ये हुक्का पार्लर सुरू होते। हुक्काची मजा घेण्यासाठी गेलेले युवक मोठ्या घरचे आहेत, त्यांच्यावरही गुन्हे दाखल आहेत। देशात रविवारी खंडग्रास सूर्यग्रहण पाहिले गेले। नगर जिल्ह्यातील खगोलप्रेमींसाठी ही पर्वणी ठरली। याविषयी अधिक माहिती देत आहेत बद्रीनारायण वडणे। सर्वात मोठा दिवस म्हणजे कालचा रविवार। या दिवशी देशभरात कंकणाकृती ग्रहण पाहण्याची संधी देशवासियांना मिळाली, तर अंशतः ढगाळ वातावरणात नगर जिल्ह्यात खंडग्रास सूर्यग्रहणाचा दुर्मिळ खगोलीय आविष्कार पाहण्याची पर्वणी खगोलप्रेमी अभ्यासक आणि सर्वसामान्य नागरिकांनी अनुभवली। जिल्ह्यात 10:05 सुरू झालेले ग्रहण 1:34 संपले। 3:29 हे ग्रहण सुरू होते। या काळात जिल्ह्यातील प्रमुख मंदिरात मंत्रघोष करण्यात आला। शिर्डीतील साईबाबा मंदिरातही पुजाऱ्यांकडून मंत्रपठण करण्यात आले। साईबाबांची मूर्ती सोहळ्यात ठेवण्यात आली होती। दुपारी 12 वाजताची आरती 2:30 करण्यात आली, तर इतर मंदिरातही देवतांच्या मूर्तींना जलाभिषेक करण्यात आला। ग्रहणानंतर पुन्हा अभिषेक करण्यात आला। अनेक कुटुंबाकडून ग्रहण काळ पाळण्यात आला। रविवारी 21 जून रोजी नगर जिल्ह्यात योग दिवस उत्साहात साजरा करण्यात आला। घरोघरी योग या अभियानात 15,000 कुटुंब सहभागी झाले होते, तर 50,000 अधिक व्यक्तींनी फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून या अभियानात सहभाग नोंदविला। या होत्या ठळक घडामोडी। सविस्तर बातम्यांसाठी वाचत रहा दैनिक सारोमत किंवा भेट द्या देतूत.com ला। नमस्कार।